खरच तिचं काय चुकलं? व्हॉट्स रॉंग विथ यू सुप्रिया? हा का लास्ट मिनिटला टाळाटाळ करतीयस? नाही वहिनी, मी खरंच आभाला शोधत होते आणि ती कुठेच दिसत नाहीये. तिला फोन करते तर तिचा फोन पण लागत नाहीये. अशी न सांगता कुठे गेली असेल ही? अरे यार ही दाखवण ना, माझ्या आयुष्यात जरा काहीतरी चांगलं घडतंय असं वाटत असलं की कोणाला तरी हुकी येते काहीतरी गेम करायची. माझं सुखच बघवत नाही कोणाला. आई तू का थांबतेस? पण तिच्यासाठी करून टाक ना यार सही. खूप मी सही करणारच आहे ना, पण आभा आणि श्रेयस पण तर असायला हवीत. आता तुझं काय? श्रेयस रूम मध्ये पण नाहीये, सगळीकडे शोधलं पण कुठेच नाहीये. काय कसं शक्य आहे? त्याला बाहेर जाताना कुणीच पाहिलं नाही का? तसं मी पाहिलं होतं, म्हणजे मला आधी वाटलं की समोर ह्यांच्या घरी गेला असेल कुहूला भेटायला, किंवा फोन आला म्हणून बाहेर गेला असेल बोलायला, म्हणून लक्ष नाही दिलं. आता मला काय माहिती अचानक असं कुठेतरी न सांगता बाहेर जाईल. तुला काही सांगून गेला का तो जाताना? नाही, ऍक्च्युली त्याने हे सांगितलं होतं मला की माझ्यासाठी काहीतरी सरप्राईज अरेंज करायला गेलाय, लगेच येईन. हो तो हेही म्हणाला होता की त्याचं आणि आभाचं काहीतरी इम्पॉर्टंट काम आहे. एकदा कॉल करून बघते त्याला. द नंबर यू आर ट्राइंग टू कॉल आउट ऑफ कवरेज एरिया, प्लीज ट्राय अगेन लेटर. नाही लागत आहेत, आउट ऑफ कवरेज सांगतात. श्रेयस, मला असं वाटतं की आपण इकडनं निघूयात. इकडे थांबून काही एक उपयोग नाहीये, इथे रेंज पण नाहीये. ऍटलीस्ट बाहेर जाऊन त्यांना फोन करता येईल. त्यात घरचेही फोन करत असते. सॉरी, तुझ्या साखरपुड्याच्या दिवशी तुला इथे असं काही गडबडीत यावं लागलं. हेही तितकंच महत्वाचं होतं. आज जर तो माणूस आपल्याला भेटला असता ना, तर आपलं खूप मोठं काम झालं असतं. ते पण आहेच म्हणा. जाऊ दे, जे झालं ते झालं. आता आधी इकडनं निघूयात, घरचे बिचारे वाट बघत असते. येते लोक हा जा, सगळ्यांना सांग पोलीस आले म्हणून. हा रूम आतून बंद करा, नाही तर जिकडे वाट मिळेल तिकडे रूम सटका म्हणा. जा लवकर, पळ पळ लवकर. ए चला चला, रूम बंद करा, रूम बंद करा. ए चला, रूम बंद करा, रूम बंद करा, नाही तर सटका येतो. पोलिसांची धाड पडली. चल जा जा, आज जा, लवकर जा, दरवाजा लावून घ्या तू. श्रेयस अरे हे सगळं, चला बाहेर निघाय, फोन दारी का लवकर. अरे आता काय करायचं? थांब ना जरा थोडा वेळ. दमयंती मॅडम, काय करायचं? मी थांबू का जाऊ? आता काही महत्वाचं काम आहे तुम्हाला? नाही तसं नाही. मग थांबा. ठीक आहे. आठ वाजले, मुहूर्ताची वेळ झाली, अजून दोघांचा पत्ता नाही. एंगेजमेंटच्या दिवशी कशाला जायचं बाहेर? मध्ये नाही करता येत महत्वाची काम. नाहीतर काय, उगाच शेज नावावर करायला उशीर होतो.
म्हणजे त्यामुळे पुढे साखरपुड्याला पण उशीर होतोय ना. आता दोघं कधी येणार, सगळं कधी होणार म्हणून. आई, श्रेयसचा ऍक्सिडेंट वगैरे तर नाही ना? Are you out of your mind? काय निगेटिव्ह बोलतीयस? डॅडी एकदा गुरुजींशी बोलून पुढचा मुहूर्त कधी आहे बघायचं का? नो, एंगेजमेंट आज ठरली आहे तर आजच होणार. आणि त्याच्याशी रिलेटेड काम सुद्धा आजच होणार, मुहूर्त टळून गेला तरी. कळलं? अहो, मी काय म्हणते, तसंही श्रेयस आणि आभा अजून यायचेत ना, तर मग असलेला मुहूर्त कशाला टळू द्यायचा आपण? आपण त्याचा उपयोग करून घेऊ. ते दोघे येईपर्यंत आपण आपली रिएंगेजमेंट करून टाकूयात ना. अक्कल का ग तुला? आणि एंगेजमेंट म्हणजे काय? तुला खेळ वाटला हा नाही आला तो नाही आला तर मी खेळते म्हणून? की तुझ्या बाबांच्या गोडाऊन मधला धान्याचं पोतं वाटलं याने नाही नेलं तर मी दुसरं कोणाला तरी सांगते म्हणून? फक्त वयाने वाढली आहेत, अकल्याने कधी वाढणारच? नारायणी, कधी सिरियसनेस येणार तुझ्या आयुष्यात? तुम्ही माझ्या बाबांना नका मध्ये. सगळे एक जात बिंडोक भरलेत माझ्या आजूबाजूला. एकाला अक्कल नाहीये कोणती गोष्ट कधी करायची ते. सतत सतत गोष्टी पुढे ढकलायच्या आणि काही सांगायला गेलं की खुसपटा काढायची. त्यात ही एक आणखी बिंडोक मुलगी चालली एंगेजमेंट करायला. तुम्हाला काहीच वाटत नाही का? तुमची ताई मला इतकं घालून पाडून बोलते आणि तुम्ही नुसतंच ऐकताय. हे बाई बंद पड जरा. सतत तोंडाची पिपाणी सुरू तिच्या. रंजन, हिला आत घेऊन जा. ताडी अगं, तू शांत हो ना आधी. अच्छा, मला अक्कल शिकवण्यापेक्षा ना स्वतःच्या बायकोला अक्कल शिकव. कधी कुठे काय बोलायचं, अक्कल शून्य आहे ती. वहिनी, मी काय म्हणते, आपण श्रेयस किंवा आभाच्या मित्रमैत्रिणींना फोन करून बघूयात का? कदाचित त्यांना काही माहिती असेल तर. स्वतःचा हसा करून घ्यायचंय. तसं करायचं असेल ना तर लाव फोन लगेच. कळू देत लोकांना श्रेयस अग्निहोत्री घरातून गायब झालाय म्हणून. लाव फोन. वहिनी, मी फक्त असं म्हणत होते. सुप्रिया प्लीज, मला ना फुकटचे सल्ले नकोय. इथे श्रेयसला कळत नाही मुहूर्त वगैरे, पण आभा तिलाही कळत नाही. एरवी तर एवढ्या मोठ्या मोठ्या बाता मारते. मग आता काय झालं? कुठे गेले असतील दोघ? कुठे अडकले असतील? श्रेयस, हे पोलीस असणार आहेत. आता काय करायचं? श्रेयस, आबा, दार उघडा. अंकित. अंकित? अंकित, एक मिनिट. अंक्या, तू इथे? सगळं सांगतो मला आज्ञे पटकन. ही लवकर ये. चल चल, दाखव ना मला. चल चल चल. अरे चल दाखव तो, चल आत्मा. चल चल थोडा ना. अरे चल रे, चल दाखव तो तुला. चल आत. हे अंक्या, पण तू इथे कसा काय? अरे भाऊ, ते आभाने मला कॉल केला होता, तुला निरोप द्यायला सांगितला होता. मी तुला शोधला पण तू गायब होता. मग मी तुझा पाठलाग करत करत इथपर्यंत आलो आणि बघतो तो काय इथे. यार, सगळं मॅटरच झालंय. श्रेयस, आपल्याला इथून लवकरात लवकर बाहेर पडावं लागेल. हे काय येडीपिडी झाली काय? इथून जर बाहेर पडलो ना तर पोलीस बांबू मारतील. तरी बरं, ही खोपच्यातली रूम आहे,
म्हणून इथे आले नाहीत ते अजून. अरे पण मग अजून इथे किती वेळ बसून राहणार? जोपर्यंत ते जात नाहीत तोपर्यंत. बाहेर सगळ्यांना पिंजऱ्यात बसवतायत. श्रेयस भावा, आता तूच कर काहीतरी. येस, एक काम करतो, मी गिरातईला कॉल करतो. रेंजच नाहीये इथे. श्रेयस, पोलिसांनी जर आपल्याला या अशा ठिकाणी पकडलं ना, तर आपली खूप बदनामी होईल रे. आधी कळत नव्हतं का कशाला यायचं अशा लपण्याच्या ठिकाणी? मला नव्हतं. असं कसं नव्हतं माहिती तुला? माहिती काय सिच्युएशन काय का म्हणतो बघा. हे तर नक्की आहे ना की आता आपण इथे अडकलो. आता विचार करा की इथून बाहेर कसं पडायचं. भावा, आपली तर फुल टर झाली यार. आपल्यासाठी नाही, तुझ्यासाठी. अरे भावा, तुला माहित नाही हे महाचापलूस असतात पोलीसवाले. त्यांना जर कळलं ना एका मोठ्या फेमस फॅमिलीचा पोरगा अशा लॉजमध्ये सापडलाय, तर तुझं नाव दाबायला फुलटू खामोगिरी करणार. मीडियावाले बसलेच आहे कपडे काढायला. अंकित बरोबर बोलतोय रे. आपल्या घरच्यांना खूप त्रास होईल. आणि त्यात हे सगळं जर माझ्या आईला कळलं, मला खरंच कळत नाही आता काय करायचं. तेव्हा आम्हाला यातून बाहेर काढ प्लीज. हे अंक्या, प्लीज ना, काहीतरी ऑप्शन सुचव ना. मामला याला कुठे एक्सपिरियन्स असा मॅटरचा? अरे मग मला ऐका. नाही भावा, तसं नाही बोललो आपण. थांब जरा, जरा डोकं खाजू दे. काहीतरी सुचलं पाहिजे, काहीतरी सुचलं पाहिजे, काहीतरी सुचलं. भावा, आपण आत येत होतो ना तेव्हा पोलीस आहेत ना एका कपलला बाहेर घेऊन चालले होते आणि त्यांना पकडलं. ते म्हणाले की त्यांचं लग्न झालंय, म्हणून पोलिसांनी त्यांना सोडून दिलं. भावा, मला वाटतं त्या पोलिसांनी त्या बाईच्या गळ्यात मंगळसूत्र पाहिलं असणार. रंजन त्या अंकितला कॉल कर. आय एम शुअर त्याला नक्की माहिती असेल श्रेयस कुठे गेलाय ते. त्याचाही फोन आउट ऑफ कव्हरेजच आहे. काय सुप्रिया वहिनी, तुम्हाला तर माहिती असेलच आभा कुठे आहे, कारण तुम्हाला सांगितल्याशिवाय ती कधी कुठेच जात नाही. अहो, मला खरंच माहिती नाहीये, नाहीतर मगाशीच मी सांगितलं असतं ना. तुम्ही जेवढ्या साध्या दिसता ना तेवढ्या नाही आता. सर्वात आधी कुहू आणि श्रेयसच्या लग्नाला तुमचाच विरोध होता ना. मी गॅरंटीने सांगतो, या सुप्रिया वहिनी सांगितलं असणार आभाला श्रेयसला कुठेतरी अडकून ठेव म्हणून. अहो काय बोलताय तुम्ही, हे तोंडाला येईल ते बरडतय. हो बरडतोय. मग मला एक सांगा, आजच नेमकं आभाने तुम्हाला बाहेर जाताना कसं नाही सांगितलं? मला खरंच नाही माहिती. ती लगेच जाऊन येते म्हणाली म्हणून मी पण तिला काही विचारलं नाही. मला नव्हतं माहिती तिला इतका उशीर होणार आहे ते. आणि मुळात या समारंभात जर मला आडकाठी करायचीच असती ना, तर मी लग्नाला नंतर हो म्हणालेच नसते. समजलं तुम्हाला? अरे तरी पण रंजन, रंजन मला नाही वाटत सुप्रिया असं काही करेल म्हणून. नाही म्हणजे तिला एखादी गोष्ट नाही पटली ना तर ती तोंडावर सांगेल, पण मागून वार कधीच नाही करणार, कारण सुप्रिया मुळात तशी नाहीच आहे. अगं डायडे, पण हे दोघं असे अचानक कसे गायब झाले? आणि तू जर म्हणतेस ना सुप्रिया वहिनीचा ह्याच्याशी काही संबंध नाहीये, तर ह्याचा अर्थ हाच होतो ना की आभानेच श्रेयसला कुठेतरी अडकून ठेवलंय.
वेट वेट वेट, असं तर नाहीये ना की आभालाच हा साखरपुडा व्हायला नको? तुम्ही वाटतेल ते बोलताय ना आता? आभानी पुढाकार घेतला म्हणूनच हा साखरपुडा होतोय. आमच्या मनात काही एक काळोबेरा नाहीये. आभा ऐक, आय थिंक आपल्याकडे हाच एक आता ऑप्शन आहे. नवरा बायको बनावं लागेल. अरे भेंडी, साला आपल्या चिमणीला उडून घेऊन चाललाय हा. मीच माती खाल्ली आहे सांग. भावा एक मिनिट, तुला माहिती आहे ना ती सेटिंग आहे आपली. अरे खरं खरं लग्न कुठे करायचं आहे, नुसतं नाटक करायचं आपलं. ठीक आहे बाबा, ऐक ना, खरं दुसरा कुठलाच ऑप्शन नाही आहे. श्रेया सर, पण ते आपल्यावर विश्वास का ठेवतील? हा एकदम करेक्ट आहे. म्हणजे ते पुरावा मागतील ना, म्हणजे मंगळसूत्र कुंकू असं काही असतं आपल्याकडे तर गोष्ट वेगळी आहे. आणि इथे ते दोन्ही नाही मिळणार आहे. आणि बाहेर गेलो तर ते आपल्याला आत टाकतील. एक होऊ शकतं. माझ्याकडे मंगळसूत्र आहे. हे भावा, तिथे रिसेप्शनच्या इथे एक देवार आहे. त्या देवाराच्या इथे कुंकू मिळू शकत आणि तांदूळ बिंदूळ पण मिळतील. डन डन, जा जा तू. मी जातो, 0 मिनिटात जातो आणि घेऊन येतो. आणि ऐका, तुम्ही ना इथे आतमध्येच थांबा, मी बाहेरून कडी लावून घेतो. हा की जा ना यार आता. हा जा जा जा. श्रेयस श्रेयस, मला खूप भीती वाटते रे. तुझा एक तर आज साखरपुडा होता, त्याचा मुहूर्त टळून गेला, कुणाचा फोन लागत नाहीये, सगळीकडून अडकलोय आपण. त्यात घरचे पण बिचारे खूप टेन्शन मध्ये असतील. मी काय म्हणतोय, अनायसे आता वेळ निघूनच गेली. श्रेयस आणि आभा जेव्हा येतील तेव्हा येतील. तोपर्यंत असं नुसतं बसून राहण्यापेक्षा आपण त्या शेअर्सच्या पेपरवर सही करण्याची फॉर्मॅलिटी पूर्ण करून घेऊया, नाही का? आणि ते लोक आल्यावर सगळ्या गोष्टीची घाई गडबड होणार. वकील साहेब द्या ना ते पेपर्स, द्या ना सही करायला. काय असेल ते घ्या की आणि सोडा ना साहेब. हो साहेब, जाऊ द्या, मला नवरा बायको येत. आम्ही कपाळावर मूर्ख लिहिलंय का आमच्या? हो साहेब, खरं सांगतो नवरा बायको येत. नवरा बायको आहे ना, मॅरेज सर्टिफिकेट दाखव. दाखव चल. हो साहेब, जाऊ द्या ना. हे तुमची नाटकं बंद करा. दाखव चल, मॅरेज सर्टिफिकेट दाखव. बाबो, हे तर वाढीव प्रकरण आहे. नुसतं नवरा बायको सांगून चालत नाहीये, डायरेक्ट कारपाट पडतायत.
काय बोललेलो भाई, राड आहे राडा. हा तू फक्त पैसे तयार ठेव आता, तुला ब्रेकिंग न्यूज येतोय ते पण फोटो आणि व्हिडिओ सकट. कोणाशी? ते बिस्किट कंपनीचे मालक आहेत ना, दमयंती अग्रणी उतरे आणि अनिरुद्ध अग्नी उतरे, त्यांचा मुलगा श्रेयस अग्निहोत्रीची.